मेल्यानं तुमचा अजून ह्याच चालला काय राबतीत राहता? थांबशीत जरा. ऊन बघ किती लागता. ऊन लागताय नेहमीची ना. अरे तो बघा आपल्या गावचं मानाचं चाकरमानी येता. होय रे. अरे ता मरांदे त्याची बॅग बघा. होय रे. अरे होय रे, सोल्जर पिक्चर मध्ये बॉबी देओलची पण अशीच बॅग होती. बॉबी देओलचा मरांदे. चला त्याची कोय काढूया. कळ काढूया रे. चला चला. काय चाकरमान्यांनो एसटी कधी गेली? एसटी लक्झरी नेलंय 2x2. बटन दाबला की आराम खुर्ची. रात्री जो पिक्चर पण दाखवले नी. कोणतो? हो ना प्यार है. त्याची सीडी बाजारात पण नेली. काही गोष्टी येणत नाहीत, आणूक लागतात. 1 मिनिट. 4 नवीन पिक्चरात बघा. ही सीडी तुमका कशी गावली? अरे माझा मित्र हा ना, तसं दुकान आहे भांडूप स्टेशनच्या बाहेर, त्याने माका दिल्या. चला मजा करा. हे मेल्यानू सीडी गावली. आता डीव्हीडी प्लेअर साठी पैसे काढा. अरे डीव्हीडीचं सोड, टीव्ही कोणाचं हाडूचं? परवांचं हाडिया. अरे मला त्याच्यावर मुंग्या लागतात रे. अरे मग मयेकरांचं? मयेकरांचं. उद्यापासून बघतोय दिसभर तो फोन घेऊन शायनिंग मारता. तरी बरा गावात रेंज नाही. मागे काहीतरी त्या फोन मध्ये सापाचा खेळ खेळी होतो. एवढं मोठं झालो होतो साप. पण त्या सापाचं काय करता काय तो? दर वर्षाक ना काय नवीन घेऊन येता. आता काय तो मोबाईल, मागच्या वेळेस काय पेजर काय तो घेऊन येलो होतो. त्याच्या मागच्या वर्षात वॉकमॅन काय तो घेऊन येलो होतो. भावाशी. आणि ह्या सगळं तो तुकाच देऊन जाता. या टी शर्ट पण त्याचा जा. ठीक आहे तसं तो बरो. चला चला तू काय करता बघूया. चला बघूया. हे चाकरमान्या, माझं जी 10वी झालो ते का काहीतरी सल्लो दी. अरे वा, किती पर्सेंटेज गावले? आता 40.80%. 80%? 80 काय 41 गावले. 41? मग पुढे काय करतलस? काय तर सायन्सला टाकतं ते का? सायन्स? सायन्स घेऊची फॅशन झाली. अरे झेपतला या का? मी काय म्हणते, कॉमर्सला ऍडमिशन घे. आणि हो, सुट्टी पडली हा ना तर MSCIT आणि टायपिंग पण करून घ्यायचा. खाली लागतंय सगळीकडे रे. या सगळ्या झाला की 5 वर्षांनी CV दे माका. मी काहीतरी बघते, चिटकवते तुका. चल येते. पप्पानू, या सगळ्या केल्यानंतर 5 वर्षांनी शिवी का देऊ खोई? ताच माका पण कळलं नाही रे. हो दादांनो, तुम्ही त्या टीव्ही मधल्या हिरो हिरोईन का कधी पाहिलात? खूप वेळा. हे तुका सांगते, तुमच्या आमच्यासारखी माणसं ती. ह्यो तरी लय छान दिसतो माहिती. अरे त्यांका बिना मेकाचे बघत ना, बिहान मारात येऊ. मग तुम्ही कधी बघला? सगळ्यांची खाती आमच्या बँकेमध्ये. तुका सांगते, एकदा गेलेलो, कोणतरी होतो स्टार, डायरेक्ट काउंटरवर येलो. मी बोललोय, रे बाबा तू स्टार असशील टीव्ही मध्ये, हय लाईनी सुनी यायचा. मग लाईनी सुनीलो. तुमका सांगते रे, तुमच्या आमच्यासारखी माणसं. चला येतय. माका आधी वाटायचं हे सगळं टीव्हीतच राहतं. चला गाववाल्यांनो येतय. रे पोरांनो हय यावा. सुट्ट्या नाही हात वाटून घ्या. चॉकलेटी खावा. टॅपशिप चांगला अभ्यास करा. होय होय करतो. रे बाबन हय ये. हात पुढे कर. हो नाही तो हात पुढे कर. वेळ झाली वाटतं. हे घे आणि कमी पी जरा. हा चल येतय. घे म्हातारे. थांब थांब थांब. हे घे. अरे किती आहे? घे. माझ्याशिवाय हा कोण तुझा? घे. काळजी घे. चल येतय. येतय. भावाशीनू तो बघा, गावातल्यांका सुख वाटून मे महिन्याची सुट्टी संपून जगातलो सगळ्यात श्रीमंत चाकरमानी चाललो.